भाकरीचा घास तुला फणसाच्या तुकड्यात भरवीते. कुठला गाणं? त्याच्या आधीच सरोची लाळ गळते. हा? बघून माझी खरंच लागत. त्याची काय माझी पण सुरुवात झाली धारा येऊ. काय गो सांगू तुका माझ्या मालवणची माती, आंब्याचो गोडवो हय माणसात दिसता, फणसाचो गोडवो हय माणसात राऊता. माझो मालवणचो गाव, ओ माझो मालवणचो गाव. श्रावण. काय श्रावण कसे असास? आता कसा काजीची फका येतात, मग फणसाचे कुयरे येतात, कच्चे फणस येतात, कैरे येत आणि जय थय जावा तर काय जनता भाजी फणसाची. मग ती लग्नात. नाश्त्यात खावा, अशी बनवून खावा मस्त. आता त्याच जनता भाजीची रेसिपी आज तुमका घेऊन येलो. आम्हीच्या चॅनलवर आधी 2 असत, पण ती वेगळी पद्धत. आता ही रश्यासारखी, मटणाच्या रश्यासारखी भाजी करूची आहे. हा, करूया सुरुवात. चला. हा, आका एक चोळान घेतोय. तेलाचो हात नाही तर डीग लागतो लो. आणि ह्यो घेतलो फणस. ही कुयरी नाही हा, ह्यो फणस हा. कुयरी मध्ये एवढे बिया नसतात. तो छोट असतो पिल्लू. हा. आधी कडाच काढून घेऊया, काटे. विळीवरच बरा पडता ना सुरीपेक्षा. सुरीने नाही जमणार. ज्याका कोयत्याची सवय आहे तो कोयतो घेत. तर सुरी आणि कोयतो आणि वेळी सेमच आहे. कोयत्याचो पण आकार तसोच असता, त्याका पण खालीच घेऊन बसायचा लागता. डीक लागता हाताक, तेलाचा हात घ्यायचो, अरे मध्ये हात इलो की हे डीक लागतलो. होय, तुमका काय वाटतं, हे अर्धा किलो फणस हा, त्याचं किती होतं? आता बघूया किती पीस पडतात ते. तरी कडेनेच मी काढतोय. हे बघा, असा केला तर ह्या बघा कडेने असे काढू पाहिजेत. हे अशी रॅव होतली म्हणून खाली पेपर किंवा कागद घेऊ. आणि फणस साफ करतोय घेवकच होय पेपर. बीक बीक सगळं लादीक लागलो तर काढूची परत आपल्याक डबल मेहनत. चला, आता ह्याचे असे मोठे मोठे तुकडे करू होय. तरच ही मटणासारखी भाजी होत. जास्त बारीक केलास ना तर शिजतले ते लवकर विरगळून जात. आणि आपल्या कुकर मध्ये एका शिटीत उकडूचे आहेत. हे बघा, असे असे तुकडे करू होय. हे बघा, आणि त्याचे गर पण गर घेऊ होय. ही याची कोय नाही घेतली, ही मधली कोय पाक म्हणतात त्याका. हा, हे बघा, हे पाक्या नाही घ्यायचा, त्याका डीकलय असता. ह्या बघा, असा एका डीक असता. काढून असा टाकूया. बाकी सगळा घ्यायचा, पण लागता मस्त भाजी. हा, हे बघा, असे बारीक बारीक तुकडे करून घेतले. हे ह्याका घोटिये म्हणतात, बिया. हे जर तुमका घालूचे होत त्या भाजीत तर घाला. आम्ही घालतो की ते हे उकाडतले आणि मस्त टेस्ट पण लागतं. हा, काजू सारखे लागतले. आता हे घेतलं आपलं छोटो कुकर. आता असे फोडी फोडी आपण हे कसे मटणाच्या रश्यासारखी भाजी करू पाहिया. मग मटणाच्या फोडी जरा लांब असली की बरे वाटतं. आता ह्याच्या अंगाबरोबर पाणी ठेवचा. जास्त नको ना. हे बघा, जास्त पण नाही आणि कमी पण नाही, बरोबर. फणस बुडात एवढंच ठेवू पाया पाणी. आता त्याच्यात जातली हळद. हळद टाकायची, थोडस हिंग पण टाकायचं. आणि टाकूया थोडा मीठ चवीपुरता. उकडल्यावर मीठ टाकला ना की जरा चव मस्त लागता. आतपर्यंत तो शिजाक होय ना, कारण त्याका अशी चव नसता काय. हा, स्वतःची, म्हणून मीठ. आता हे घ्या झाकण. आतलं झाकणाचं कुकरची कसरत. आतल्या झाकणाचं कुकर असत ना तर तुम्ही पाण्याचा बेतातच ठेवायचा, नाही तर सगळं बाहेर येत. हा, फणस उकडूक लय वेळ लागता. असो जर तुमका करूचो आता कुकरचा वापर करायचो आणि तो उकडून घ्यायचो. कारण गावी असाल चुलीवर कुकर ठेवायचो नाही तर काय होईल, सरकुलात फोडी घाला आणि रडभर उकडवात राहील. नाहीतर काय, मटण म्हटलं ना, मग मटण सुद्धा कुकरातच शिजवचा लागता, नाहीतर टोपात, नाहीतर तो शिजता शिजणार नाही. म्हणून ह्यो फणस सुद्धा मटणासारखं करूचो असत तर त्याका सुद्धा कुकरातच शिजाय, नाहीतर तो पोटात जाऊन पतातो नाही. चलो. म्हणून काय काय जण म्हणतात ना, मी काल फणसाचे गरे खाल्ले आणि माका ते बादले. आता करूया गॅस
प्रेशर मस्त गेलेलो हा. आता आपण बघूया आपलं फणस कितपत उकाळलो हा. आतल्या ढाकण्याची कसरत होतली आता. भाग करून वर उडत. वर नाही उडत तो, पाहिजे असतं तेव्हा येऊच नाही बाहेर. हो बघा इलो बाबा इलो बाहेर. 2 हात लागले, 2चे 4 तेव्हा इलो. हा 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 हो याने कुकरण ढकलल्या ना. हा वायच राहुलो अवकडाचो तो आता भाजीत शिजतलो. एवढंच पाहिजे, नाही तर मेन झाला तर. आता ह्या पाणी टिकाचा ह्या वापरायचा नाही. असा भांडा घ्यायचा आणि हा सगळा हा वतायचा. गाळून आपले गर पण मस्त उकाळले आता. हे बघा गोटिये. चला चला आता ही आमची रोजची वापरूची काईल कढई. त्याची लिंक मागतात पण आम्ही ही डिमांड मधून आणलो. आम्ही सारखी सांगतो आम्ही ही डिमांड मधून आणलो. सहज मी सरोज केलेला तर म्हटलंय परब किचन मध्ये आपण काही लय आवडली म्हणून मी घेतलंय. हिरवे मिरचे वाटण, 10-12 लसणीचे पाकळे आणि अर्धा इंच आलं. सगळंच सांगलं. 10-12 लसणीचे पाकळे, अर्धा इंच आलं. मी 1 इंच नाही घातलं, अर्धाच इंच घातलंय. बघा आठवतं रेसिपीचा चॅनल बघितलं की तेच असतं. आणि भरपूर सारी कोथिंबीर, पण आमची मुठ्ठी भर कोथिंबीर. आणि 2 कांदे उभे चिरले. 2 नाही छोटे 4. 4 त्यात 3.5 3.5 होत. अर्ध ठेवले फोडणे. आता मी ह्याच एवढा वाटून घेतले, नंतर त्याच्यात टोमॅटो वाट. चला वाटण वाटून झालेला आता ह्या मस्त असा वाटून झाला. आता ह्याच भांड्यामध्ये आपण टोमॅटोची पण पेस्ट करून घेऊया आणि काढून घेऊया. आता घालून घेऊया तेल. आता तेल जरा जास्त घालूचा, पण आम्ही आता हातीक लावून घेतलेले आहे ना वाटी येत म्हणून. कारण कसं याच्यात परतूचे आहात ना मसाले आणि कांदा खोबरा. 2 मोठे चमचे तेल घेतले, मोठे. ही जी रेसिपी आहे ना, ही माझी एक युपी वाली मैत्रीण आहे, तिच्याकडे मी खाल्लेले, म्हणून आज ही युपी स्टाईलची मटणापेक्षा भारी कटहल की सब्जी, कटहल बोलतात ते लोक, कटहल, ती युपी स्टाईल. आजची जरा वेगळी, मालवणी रोज खातात. आणि काय झालं, ती लोक वापरतात रायचा तेल आणि त्या तेलांना तवंग भारी येतात, मस्तच येतात. आणि तो म्हणतात ना आपण मोहरी फोडणीत घालतो ना, मग रायचं तेल ओतलंस तर तुमका मोहरी फोडणीत घालूची गरज नाही. पण ते रायच्या तेलाचा स्वाद पण वेगळा असता आणि मस्त असता. पण गरमीत थोडा जास्त गरम होता म्हणून ते कमी वापरू वया. ज्याचा सवय आहे त्याला काय वाटत नाही, कधीतरी खाला तर चांगला असतं. ते आता फोडणीची सुरुवात करूया. चला आता 2 तेजपत्ता घेतलाय. ये कटहल की सब्जी कैसा लगा वो भी बताना. हाँ हम तो बताएगा ही, आप भी. हे 2 तेजपत्ता घेतले, तेल तापला. आणि खडे मसाले मी काय नाही घेतले, फक्त वेलची घेतलाय. मस्त सुगंध येतात, अशी अख्खीच घ्यायची, नाही तर जर अशी खलबत्तो किंवा काय मारलास तरी जाय. आणि अर्धा चमचा जिरा. आता ह्यो बारीक अर्धो ठेवलेले कांदो तो टाकून घेऊया. त्याच्यासाठी मोठा चमचा होय ना. नको बस झालो. थोडस कांद्यान रंग बदलल्या की आपण ती कांद्याची पेस्ट टाकूया ह्याच्यात. हयच जास्त मेहनत आहे ढवळूची, कारण हे सगळे आपण घालतलो कच्चा वाटा. आता ह्याच्यात मी बाकीचे खडे मसाले वापरले नाही की ते आपण गरम मसालो घालतलो, म्हणून मी फक्त सुगंधाबाई घातलंय, अख्खीच्या अख्खी, आणि तेजपत्तो आणि जिरा. आता ह्यो कांदो, आला आणि मिरची आणि लसूण वाटलेला, आणि हिरव्या झाला म्हणून कोथिंबीर. ह्याच तेलात व्यवस्थित परतवून घेऊ. ह्या म्हणतात ना, ह्यात तेल सोडू पया, कच्चेपणा जातलो ना. जोपर्यंत तेल सोडत नाही तोपर्यंत परतायचा. हे बघा कांद्यान तेल सोडल्यान आणि पोपटी कलर होतो तो झालो ग्रीन. आता टोमॅटो वाटलेलो तो तुमका आवडत असात नसात नाही घातलास तरी चालात, स्किप करा. आमका आवडता आणि टोमॅटोने कलर छान येता ग्रेव्ही, आणि वाढता ग्रेव्ही. हा वाढता ग्रेव्ही, आणि चव पण छान लागता, कॅल्शियम असता. सी विटॅमिन. ह्याका पण मस्त तेलात परतवूनच घेऊया. गॅस मोठंच करूया. आता बघा टोमॅटोन पण आपलो कलर बदलला, ग्रेव्ही दिला काय खरी मजा. आता हय घेतलाय मी गरम मसालो, धना जिरा पावडर, हे आपलं मालवणी मसालो, आणि हळद तर उकडते वेळी घातलो तरी पण
चुटकीभर. आता मी गरम मसाला आधी नाही घालतलाय, हे मसाले घालतले आधी. धना जिरा पावडर आणि आपलं लाल मालवणी मसालो. युपी स्टाईलच्या कटलच्या भाजीला मालवणी तडका. आता मसाले सुद्धा चांगले परतून घेऊया आणि आपल्या ग्रेव्हीत मग कलर बघूया. आता या मिक्सरचा भांडा धुवून कारण मसाले घातल्यावर काय होता, ग्रेव्ही घट्ट होता. शेवटी ती पावडर ना. पण मस्त वाटतं बघा. आता ह्यो गरम मसाला थोडं टाकतंय, थोडंसं ठेवलंय, वरतून टाकू. इथे यंदा हिरोईन नाही, हिरोईन खाई गेली. हिरोईन टाकली वाटून. आता आपली ह्याच्यामध्ये घालूया हे आपण उकडून ठेवलेले फणस, फणसाचे गरे गरे नाही, गरे नाही, फणसाचे पीस पीस, तुकडे आणि गरे पण गोटी. हा घोटी आहे पण. गरे पण होत ना बुतूर. ह्यो गरोच ह्यो होय, होय, होय. बघा. कोण म्हणत हे फणसाचे पीस आहेत की चिकनचे पीस आहेत? माका तर मटनच आठवतं. मस्तच वाटतं बघा. बघून भूक वाढली ना तुमची, खाली सांगा. हा. आता मसाल्यात चांगले आपले फोडिये परतून झालेले आहेत. आता त्याला लागान दे. तसा आपण हळद आणि मीठ टाकलं आतमध्ये लागला, पण ह्यो जरा मसाला पण लागान दे म्हणून 2 मिनिटासाठी बारीक गॅस करून झाकण ठेवून देऊया. आज इलो बुधवार आणि बुधवार असता मच्छी मटण खावचो वार. आणि त्यात काय झाला, बुधवारा नेमकी इली संकष्टी महिन्याची. हा. आता करूचा काय, खाऊची तर इच्छा झाली, पण संकष्टी पाळूची पण असा. मग त्याका काय पर्याय असा असा ना, काय? तुमचं सोयाबीन असा. आता येतात बाजारात फणस. होय. तर बहिणीन म्हटले आज कटल की सब्जी करूया. कटल युपी वाले फणसाची सब्जी, ती पण युपी स्टाईल मध्ये. ती म्हणतात दररोज मालवणी स्टाईल खाल्ली ना आपण, मिरची कांद्यावरची. हा ती झाली, ती नाश्त्यात खाऊन झाली आणि लग्नात पण वडान झाली. आता अशी अशी म्हणून बहिणीन म्हटलं चल तुका दाखवतय, मटणाचे फोडीच वय ना तुका, तर दाखवतय. तसं आम्ही खाणू नाही हा बाबा, देव माफ करो. नाही तर तुम्ही म्हणतात संकष्टिक मटणाचे नाही. फोडी आहे. चला आता 2 मिनिटं झाली. मस्त. आता बघून सांगा कमेंट मध्ये नक्की काय कसले पीस. आणि सुगंध पण भारी येता. आता बघूया आपलं अर्धो मुर्दो राहलेलो ना उकडाचो, यानाच नाही त्या पण ग्रेव्हीतच राहूचा. हे बघा, हा. शिजलो. सहजरित्या गेलो. दाखवा तुमचं एक मटणाचं तुकडं मी खाऊन बघलंय. मीठ वया व्हायचं मीठ टाकलंयच नाही. नाही, उकडताना घातलेलं आहे ना, म्हणून जरा टेस्ट करून बघितलं. हा. त्याच्याबरोबर गरो इलो काजूचं घर. होय ना? फणसाचं गोटी आहे नाही, काजूचं घर. हम्म. बघा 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 बघा. काय अगदी ग्रेव्ही चिटकान बसली या. त्यामुळे ओळखाक येत नाही हो पीस खायचो तर सांगा कमेंट मध्ये. हा. आता ह्यो गरम मसालो शेवटात टाकायचा, कारण जशी आपली हिरोईन वास देतात तसं गरम मसालो काही पदार्थ शेवटला टाकलो तर अर्धा चमचा ठेवायचो आणि मग उघडून बघायचो काय सुगंध. हा ना, ही नवीन टीप. आणि आता आपली कस्तुरी करता करता आपल्या गृहिणींका टिपा सुचतात. म्हणजे हा. आपण जेव्हा करतो ह्या करतो. आता ही माझी फेवरेट. ही पण घालायची. तुम्ही पण घालून बघा, तुमची पण फेवरेट होतली. मग त्याच्याशिवाय जेवण गोड नाही लागायचा. असले ग्रेव्ही वाले असतील ना, काही असू दे, उसळी, चिकन, मटन, आपले असे वाटपाचे ग्रेव्ही वाले, त्यात कसुरी मेथी इली की तो सुगंध आणि तो फील हॉटेल सारखं जाता. आता त्याच्यात शेवटचा रावला तुमचं आता चवीचं मीठ. राजा. खय गेलात खय कॅमेरा सोडून? मीठ कोपऱ्यात ठेवलेला ना. होय ना, शूट करूचा कंटाळा येईल. आता हे कसं थोडासा तसा लागला पीस व्यवस्थित आहे, ग्रेव्ही पुरता मीठ. आज हातान घातले बघा. भूक वाढली का आता नाही तुमका सांगा. जर भया असत तर काही थोडासा गरम पाणी घाला, ग्रेव्ही टाईप भाकरी सोबत पण असंच वगैरे. बरं. अशी ही रसरशीत थैच्या थै पण अंगाबरोबर छान लागतं. आता काय गॅस बंद. कारण फणसात तुम्ही किती पाणी वाटला असता ऍब्झॉर्ब करतच राहतो. सोक करता सोक. चला आता पिऊन टाकता पाणी.
गॅस बंद. बघा आता ताट सजव कांदो आणि टमाटोर. आता त्याच्या सकट येतली आपली ही कटल की सब्जी. सारख्या सारख्या हिंदी नको. फणसाची भाजी, अख्ख्या कच्च्या फणसाची भाजी. वो काय बोलतल नुसतं तो कधी बसतय जेव कसा झालेला म्हणून माझीच बोलती बंद झाली होय ना? रसा भाजी बघून वाटतं आता बसूया भाकरीचं तुकडो कधी पोटात जाता. चला दिया बाजू भाकरी द्या तर दिया तरच जातो ना पोटात. हा ठेवा भाकरी. एक नंबर. बघूनच खाऊची इच्छा. थोडी रशासारखी झाली ना पण ती गरम गरम खालास तर रशासारखी गावतली. मग ती भाता बरोबर पण जाईल. होय ना. असं कुस्करायचो एक एक पीस घेऊन भातात कोळायचो आणि खायचो. काय वाटतला. हा चला आता वहिनी सुरू करा. हा हा असो घेऊ भाकरीचो घास. आणि एक घेऊ को पीस होतोर. थांबा थांबा. माका बरं येतात जे बघतात त्यांका त्यांका काय रे बाबा माझं पतको केल्यात ना. चला चला खाऊन दाखवा. ये आता तूच. मीच खाऊ. असा ताट पुढ्यात वाढलेला असत तर कोण तुमका घास खाऊ देत. तो घास तर माझोच. हा मग अशी काट्याचो पीस पळवल्या आता हातातलो घास पळवल्या माका बोलूकच दिल्या नाही. मग तर बाकीचं सगळं तुम्ही खा. पहिलं घास माझो. आता म्हणतात स्टीलचा नाही घेतलाय तर प्लॅस्टिकचा ताट. आता गाणा छोटासा बोला. हा गाणं वेगळा पण आम्ही आता केलं माका सुचला लगेच. हा चला. प्लॅस्टिकच्या ताटामध्ये भाकरीचा घास तुला फणसाच्या तुकड्यात भरवीते. कुठला गाणं. त्याच्या आधीच सरची लाळ गळते. हा. बघून माझी खरंच लागत. त्याची काय माझी पण सुरुवात झाली धारायोग. चला आता जास्त नको. अशा प्रकारची भाजी जर तुमका करूची असतात तर नक्की परब किचन बघा आणि खाली कमेंट मध्ये सांगा कशी झाली. लाईक शेअर सबस्क्राईब करा. रोज रोज मालवणी पद्धतीची खाण्यापेक्षा एक दिवस अशी हटके करा. हा स्पायसी तिखट. हा काय मटणाचा सांगू. रस्सो असोच असता. सुक्का हो, मटण बनवून पण खावा. असोच असता. सुक्या मटणाची सुद्धा आठवण येऊची नाही तुमका. ही गॅरंटी आमची. अशी ही भाजी नक्की करून बघा. आणि जाता जाता आमचा परब किचन नेहमीप्रमाणे लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया दुसऱ्या रेसिपी सपट. कुठली होई ती पण खाली सांगा. नेहमी हसत रवा खात रवा बाजारात जात रवा आणि असे वेगवेगळ्या भाज्या आणत रवा. हा नाही तर दुर्वांसारख्या कशात आता सीझन वाईज मी आधीच सांगितले सीझन वाईज भाज्या ते त्या सीझनला आपल्या शरीरात चांगले असतात ते खायत रवायचे. आता कैरी रवली आंबो रवलो. हा आता काजू झालो फणस झालो. आता कैरीचा सार फोट्या हा. आणि कैरीची चटणी. ती आमची रेसिपी. तुमका बाकी दुसरी कुठली होई कोकणातली ती पण सांगा. कोकणातलीच अशी नाही बाकीच्या कुठल्या प्रदेशातली पण. हा तुमका काही हवंय असत तर आम्ही असो स्नेहा आणि सरोज उभी हो करून आम्ही देतो. आमच्या पद्धतीने दाखवतो. तुम्ही काय खाऊ घेताच तेव्हा येताच तोपर्यंत आम्हीच खातो. चला टाटा. हे बघा खा रे दुर्वांग खाऊन बघ.